बरं. हरे कृष्णा. सर्वांचं स्वागत आहे. आज जरा उशीर झाला, मला माफ करा. आपण आता चालू करूया. प्रथम मंगलाचरण. हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्। नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामीन इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। आत्ताच दिवे आले. बरं, मला आता जरा 1 मिनिट द्या. परत गेले आज. बरं, असून दे. आता आपण आजचा अध्याय चालू करूया. आजचा आपण 10वा अध्याय शिकणार आहोत, विभूती योग. प्रथम अध्याय चालू करण्या अगोदर ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकताय त्या श्री राधा गोविंदांना आपण जिकडनं आहोत तिकडनं साष्टांग नमस्कार करूया. त्याचप्रमाणे कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी इतक्या सोप्या शब्दात भगवद्गीता लिहून ठेवलेली आहे, त्यांच्याशिवाय हा उपक्रम घडू शकला नसता. त्यांना सुद्धा साष्टांग नमस्कार. त्यांचा आशीर्वाद घेऊन आपण आजचा अध्याय सुरू करूया. त्याचप्रमाणे नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्या, हा उपक्रम चालू केला, प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, आमची सगळी टेक्निकल टीम, मग को-होस्ट ऍडमिन्स कुमुद माताजी, पल्लवी माताजी, या सर्वांना मनपूर्वक धन्यवाद आणि प्रणाम. त्यांच्याशिवाय मी वर्ग घेऊ शकले नसते. आता काल आपण बघितलं कृष्णाने काय सांगितलं, त्याच्या ऐश्वर्याबद्दल त्यांनी आपल्याला थोडी माहिती दिली आणि त्याच्याकडे जर आपल्याला जायचं असेल तर आपल्याला काय करायचंय, सततम कीर्तयन्तो माम, म्हणजे आपल्याला एकसारखं त्याचं कीर्तन करायचंय किंवा त्याचे विचार आपल्या मनामध्ये ठेवायचे आहेत. आणि मग अनन्य भक्तीची गोडी. इकडे कृष्णाने सांगितलंय की तुम्ही माझ्याकडे अनन्य भक्तीद्वारेच येऊ शकता. आता आज आपण काय शिकणार आहोत की कृष्ण हा आपल्या सर्वांचा उगम आहे आणि इकडे 10.8 ते 10.11 याला चतुर्श्लोकी भगवद्गीता असं म्हटलेलं आहे. तर आपण शिकणार आहोत की भगवद्गीतेचं सार काय आहे. आणि अर्जुनाने कृष्णाचे सर्वोच्च पद स्वीकारले. मग त्यांनी अर्जुनाने कृष्णाला प्रार्थना केली, ती पण आपण ऐकणार आहोत आणि आपणही शिकणार आहोत की कृष्णाची प्रार्थना
आपण कशी करायची असते. भगवान श्रीकृष्ण त्यांच्या विभूतींचे वर्णन करतात. आता प्रथम अध्याय सुरू करण्या अगोदर मला हात वर करा आणि सांगा विभूतीचा अर्थ काय आहे, तुम्हाला काय समजलाय? विभूती म्हणजे अंश मॅडम, आपल्या माणसात प्रत्येकाचा अंश राहतो. मला ऐकू येत नाहीये. आपला एक पार्ट किंवा अंश थोडक्यात. बरं, आणि कोणाला काय सांगायचंय का? विभूती म्हणजे काय? तुम्ही बोलू शकता. बरं, सर्वोच्च व्यक्ती असताना विभूती म्हणजे. हा, बरोबर आहे. तर विभूती म्हणजे त्याची वेगवेगळे त्याचे अर्थ आहेत. पण हा शब्द विभूती संस्कृत शब्द आहे. संस्कृत मध्ये विभूतीचा अर्थ होतो ऐश्वर्य. ऐश्वर्य. तर कृष्ण आज आपल्याला त्याचं ऐश्वर्य दाखवणार आहे. तर तो का बरं त्याचं ऐश्वर्य आपल्याला दाखवणार आहे? त्याला काय असं दाखवायचंय की मी खूप मोठा आहे, तुम्ही खूप छोटे आहात, किंवा तो अहंकारी आहे असं दाखवायचंय का? नाही. कृष्णाला आपल्याला सांगायचंय की तुम्ही दर खेपेला माझी आठवण कशी कराल हे त्याला सांगायचंय. आता इतके आपले अध्याय झाले. 6व्या अध्यायात कृष्णाने अर्जुनाला सांगितलं योगीनाम अपि सर्वेषां मद्गतेनंतरात्मना श्रद्धावान भजते यो मां स मे युक्त तमो मतः. म्हणजे त्यांनी सांगितलं की जो भक्ती योग करतो असा जो योगी आहे तो सर्वात श्रेष्ठ आहे. आणि जो 9व्या अध्यायात कृष्णाने सांगितलंय मन्मना भव मद्भक्तो मद्याजी मां नमस्कुरु मामे अवैष्यसि युक्त्वैवम् आत्मानं मत्परायणः. म्हणजे युक्त्वा एव आत्मना. इकडे कृष्णाने काय सांगितलंय की जो सतत माझा विचार करतो आणि सतत मला सतत त्याच्या मनामध्ये माझे विचार ठेवतो, जो त्याचं मन मला देतो, असा जो अनन्य भक्त असतो त्याला माझी प्राप्ती होते. आता इतकं सगळं अर्जुनाने ऐकल्यावर आणि कृष्णाने सांगितलं महात्मा म्हणजे कोण, आताच मी तुम्हाला सांगितलं जो सतत कीर्तन करतो असा जो आहे माणूस त्याला महात्मा म्हणतात. आता कृष्णाचं एकसारखं आपण स्मरण कसं करायचं? तर आपण जे भौतिक लोक असतो ना, आता ही मी तुम्हाला सांगितली षड ऐश्वर्य कृष्णाची सांगितली. सौंदर्य, ज्ञान, श्रीमंती, प्रसिद्धी, शक्ती आणि संन्यास. तर ही जी षड ऐश्वर्य आहे त्याच्याकडे सगळे भौतिक लोक आकर्षित होतात. आणि जेव्हा आपण आता समजा जर एक मोठा ऍक्टर आहे हा, आणि त्याचा खूप सुंदर बंगला आहे आणि आपण बसनी चाललेलो आहे आणि लगेच आपण जेव्हा बंगला बघतो तेव्हा आपल्याला त्या ऍक्टर बद्दल आपल्या मनामध्ये विचार असतो की बाबा हा या ऍक्टरचा बंगला आहे किंवा हा इकडे हा माणूस राहतो. त्याचा आपण जरी आपल्याला विचार करायचा नसेल तरी देखील तो बंगला बघितल्या बघितल्या आपल्यामध्ये त्या ऍक्टरचा विचार मनामध्ये राहतो. तर कृष्ण काय म्हणतो की त्याचप्रमाणे की मी तुम्हाला असं आज काही सांगणार आहे की तिकडे तुम्ही जेव्हा बघाल तेव्हा तुम्हाला माझा विचार मनामध्ये येईल. आणि जो भौतिक माणूस असतो, आता आपण
कोणीही आपण कृष्णाला बघितलेलं नसतं. मग आता कुठलंही फिजिकल रिप्रेझेंटेशन असतं म्हणजे जे आपल्याला दिसू शकतं, याच्यावर माणसाचं मन राहू शकतं आणि त्यामुळे त्याच्यामध्ये कृष्णाबद्दल प्रेम उत्पन्न होतं. प्रेम उत्पन्न नाही जरी झालं तरी तो कृष्णाचे विचार करू लागतो आणि अशा तऱ्हेने जेव्हा तो कृष्णाचे विचार करू लागतो, तेव्हा मग आपोआप तो कृष्णाकडे आकर्षित होतो. तर ही कारणं आहेत की अर्जुनाने कृष्णाला सांगितलं की मला तुझ्या विभूती आहेत त्यांचं मला दर्शन घ्यायचंय. पण आता अर्जुनाने कशी प्रार्थना केली आपण आता बघूया, त्यांनी कशी मागणी केली. आता प्रथम पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. श्री भगवान म्हणाले, हे महाबाहो अर्जुना, पुन्हा ऐक. तू माझा प्रिय मित्र असल्यामुळे तुझ्या हितार्थ मी तुला हे ज्ञान प्रदान करीन, जे मी पूर्वी सांगितलेल्या ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण. आता इकडे बघा, इकडे परत कृष्ण अर्जुनाला सांगतोय पुन्हा ऐक, भुव एव शृणु, पुन्हा ऐक. तर ऐकण्याला खूप महत्व आहे आणि मी तुम्हाला सांगितलं ऐकायचं कोणाकडून? आध्यात्मिक प्रामाणिक आध्यात्मिक गुरूंकडून, बोनाफाईड स्पिरिच्युअल मास्टर त्यांच्याकडूनच ऐकायचं, इतर कोणाकडून नाही. आता इकडे ऐकण्यासाठी का महत्व दिलाय? आता बघा, या भौतिक जगामध्ये जे आपण ज्ञान घेतो ते ज्ञान आपण 3 तऱ्हेने ग्रहण करतो. एक म्हणजे प्रत्यक्ष प्रमाण, म्हणजे प्रयोग करायचा किंवा एक्सपेरिमेंट जेव्हा आपण करतो तेव्हा आपल्याला समोर त्याचं समोर दिसतं आपल्याला की हो हे बरोबर आहे, हे बरोबर नाहीये आणि प्रत्यक्ष प्रमाणाने आपण निदान करू शकतो, आपण कन्क्लूड करू शकतो की हे असं आहे. म्हणजे एखादा ऍसिड असेल तर मग आपण लिटमस टेस्ट करून बघू शकतो की खरोखर हे ऍसिड आहे की नाहीये. तर असा प्रयोग करून आपण जाणू शकतो, ज्ञान घेऊ शकतो. मग हे झालं प्रत्यक्ष प्रमाण. दुसरं अनुमान प्रमाण म्हणजे एस्टिमेशन. आपण आता समजा जर एखादी गृहिणी आहे आणि तिने भाजी आणली आणि भाजी खूप कोवळी आणि छान आहे, म्हणजे ती हे करते, तिला अनुमान प्रमाण एस्टिमेशननीच ती ओळखते, चला आता कुकरची 1 शिटी झाली, आता ही भाजी शिजलेली आहे किंवा शिटी यायच्या थोडा अगोदरच ती बंद करते, कारण तिला माहिती असतं की ही भाजी 15 मिनिटातच चांगली शिजणार आहे. तर याला म्हणतात अनुमान प्रमाण, म्हणजे एस्टिमेशननी आपण ओळखू शकतो. आणि तिसरं आहे शब्द प्रमाण. शब्द प्रमाण म्हणजे जे आपल्याला गुरु सांगतात किंवा जे वेदांमध्ये लिहिलेलं आहे ते आपण ऐकायचं. एका आध्यात्मिक प्रामाणिक आध्यात्मिक गुरूंकडून ते ऐकायचं. तर अशा तऱ्हेने 3 तऱ्हेने ज्ञान घेऊ शकतो. आता आपली इंद्रिय अपूर्ण आहेत आणि आपल्याला तर पूर्ण तत्व जाणायचंय, मग आपल्या इंद्रियांद्वारे आपण ते जाणू शकत नाही. मग ज्यांनी कृष्ण तत्व जाणलेला आहे अशा एखाद्या गुरुकडे आपण जेव्हा जातो आणि त्याच्याकडून ज्ञान घेतो, तो जे काय सांगतो ते ऐकतो, मग आपल्याला कृष्ण प्राप्ती होऊ शकते. आणि प्रल्हाद महाराजांनी सांगितलंय 7व्या स्कंदात श्रीमद भागवतम श्रीमद, एक मिनिट म्यूट करते. तर श्रीमद भागवतम मध्ये सांगितलेलं आहे प्रल्हाद महाराजांनी की आपल्या स्वतःच्या पर्सनल एफर्ट्सनी, स्वप्रयत्नांनी आपल्याला कृष्ण प्राप्ती होऊ शकत नाही. आपल्याला कृष्णाची कृपा लागते किंवा आध्यात्मिक गुरूंची सेवा करून ते आपल्याला ज्ञान प्रदान करू शकतात. तर त्यामुळे इकडे या
अध्यायात आणि इतर अध्यायात पण कृष्णाने एकसारखं सांगितलंय की ऐक. हरे कृष्ण. हरे कृष्ण. न मे विदुसुरगणाः प्रभवं न महर्षयः अहम् आदिर्हि देवानां महर्षीणां च सर्वशः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माझी उत्पत्ती किंवा ऐश्वर्य देवतांना कळत नाही, तसेच महर्षींनाही कळत नाही, कारण सर्व प्रकारे देवतांचे आणि महर्षींचेही मूळ मीच आहे. हरे कृष्ण. म्हणजे बघा इकडे कृष्णाने काय सांगितलंय की जे देव देवता आहे त्यांनी सुद्धा माझं ऐश्वर्य बघितलेलं नाही किंवा त्यांना मी त्यांचा उगम आहे. मी अनादी आहे. मी या पूर्ण जगाचा स्वामी आहे. त्याच्यामुळे कोणीही देव देवता ऋषी मुनी हे मला जाणू शकले नाहीये. आणि फक्त इकडे ते कृष्णाने सांगितलंय कोण कृष्णाला जाणू शकतं की जो सर्व पापांपासून मुक्त आहे तोच एक कृष्णाला जाणू शकतो. हरे कृष्ण. पल्लवी माताजी. माताजी आधीच्या स्लाइड वरती एक श्लोक बाकी होता, आय थिंक. नाही नाही 10.3. नाही नाही हे म्हणा 10.6. ओके माताजी. हरे कृष्ण. सप्तर्षीगण आणि त्यांच्या पूर्वीचे 4 महर्षी तसेच मनु म्हणजे मानव जातीचे प्रजापती माझ्या मनापासून निर्माण होतात, म्हणजे माझ्यापासून उत्पन्न होतात, आणि विविध लोकांवरील निवास करणारे सर्व जीव त्यांच्यापासून उत्पन्न होतात. हरे कृष्ण. म्हणजे इकडे कृष्णाने सांगितलंय की जे मनु जो जे मनु आहेत किंवा जे सप्त ऋषी आहेत. सप्त ऋषी म्हणजे अत्री, अगस्ती, भारद्वाज, गौतम, जमदग्नी, विश्वामित्र, वशिष्ठ हे सगळे जे आहेत हे माझ्या पासून निर्माण झालेले आहे. तरी ते सुद्धा मला अजून ओळखू शकत नाही किंवा त्यांनी सुद्धा माझं ऐश्वर्य अजून जाणलेलं नाहीये. कुमुद माताजी. हरे कृष्ण. एतां विभूतिं योगं च मम यो वेत्ति तत्त्वतः सोऽविकल्पेन योगेन युज्यते नात्र संशयः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्याला माझ्या ऐश्वर्याची आणि योग शक्तीची वास्तविकपणे खात्री पटते तो अनन्य भक्ती योगामध्ये तत्पर होतो, यात मुळीच शंका नाही. हरे कृष्ण. म्हणजे आता इकडे कृष्ण काय सांगतो, आता आपल्याला सर्व माहितीये की कृष्ण कोण आहे, पण आपल्याला तत्वतः अजून ते माहित नाहीये किंवा आपली खात्री 100% नाहीये. हे आपल्याला कशावरून लक्षात येईल? आपलं आचरण कसं आहे याच्यावरून आपण ओळखावं की आपली अजून आपण 100% कन्व्हिन्स्ड नाही आहोत कृष्णाबद्दल. मग आता इकडे कृष्ण आपल्याला काय सांगतोय की जे ज्यांना माझे ऐश्वर्य आणि योग शक्तीची खात्री आहे ते काय करतात, ते अनन्य भक्ती योगामध्ये व्यस्त राहतात. आता अनन्य भक्ती म्हणजे सोपं नाहीये. अनन्य भक्ती म्हणजे फक्त कृष्णाचीच भक्ती करायची. अन्य म्हणजे नो, अन्य म्हणजे अदर, म्हणजे नो अदर भक्ती, फक्त कृष्ण भक्ती करायची. आता श्रील प्रभुपाद म्हणतात प्रेम हे काही इतकं सोपं नाहीये. इकडे आपल्या भौतिक जगात लिहितात लव्ह ॲट फर्स्ट साईट वगैरे असं लिहितात, पण खरं म्हटलं तर ते असं लव्ह ॲट फर्स्ट साईट हे आध्यात्मिक जगात बिलकुल नाहीये. आध्यात्मिक जगात प्रेम म्हणजे काय,
सेवा. एक आई आपल्या, तुम्ही बघितलं तिचं तान्ह बाळ असेल तर ती एकसारखी त्या बाळाची सेवा करते. का? कारण तिला तिच्या बाळावर प्रेम आहे. म्हणून ती कधी रात्री उठते, जरा बाळ रडलं की त्याला कडेवर घेते, त्याला दूध देते. तर असं आहे की जर तुम्हाला सेवा करायची असेल तर तुमच्यामध्ये प्रेम हवंच. आणि तुम्ही जाणलं पाहिजे की हा जो कृष्ण आहे हा कोण आहे. जोपर्यंत तुम्ही जाणत नाही, त्याच्याबरोबर संग करत नाही, तोपर्यंत ही अनन्य भक्ती आपल्याला मिळू शकत नाही. आता आपण पुढे जाऊया. ही स्लाइड आहे, इकडे बघा. कृष्ण आणि बलराम हे मथुरेमध्ये येत आहेत आणि मथुरेमध्ये येता क्षणी सगळी माणसं आहेत ती जी काय काम करतायत तसंच तिकडे काम सोडून ते कृष्णाकडे एकटक बघतात. श्री व्यासदेवानी याचं छान डिस्क्रिप्शन भागवतम मध्ये दिलंय. त्यांनी दिलंय की लोक काही डोंगरांवर, काही त्यांच्या घराच्या गच्चीवर उभी राहून कृष्णाकडे एकटक बघत होती आणि किती लोकांची गर्दी होती, पण तरी सर्वांनी कृष्णाला बघितलं. ज्याप्रमाणे पृथ्वीवर कितीही गर्दी झाली तरी प्रत्येकाला सूर्य दिसतोच, त्याचप्रमाणे व्यासदेवानी सांगितले कृष्ण हा सूर्यासमान होता. सर्वांना त्याचं दर्शन झालं. हरे कृष्ण. हरे कृष्णा. अहम सर्वस्य प्रभवः मत्तः सर्वं प्रवर्तते इति मत्वा भजन्ते मां बुधा भाव समन्वितः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. मी सर्व प्राकृत आणि आध्यात्मिक जगतांचा उत्पत्ती करता आहे. सर्व काही माझ्यापासून उद्भवते. जे बुद्धिमान मनुष्य हे पूर्णपणे जाणतात ते माझ्या भक्तीमध्ये संलग्न होतात आणि अंतःकरणपूर्वक मला भजतात. हरे कृष्ण. आता आपण चतुर्श्लोकी भगवद्गीता काय आहे ते ऐकणार आहोत. हे जे आहे आता मी तुम्हाला सांगणार आहे 10.8, 9, 10 आणि 11 हे भगवद्गीतेचं सार आहे. तुम्हाला कोणी विचारलं तुम्ही भगवद्गीतेमध्ये काय शिकलात तर हे जे 4 श्लोक आहे हे नीट लक्षात ठेवा. आता इकडे सर्व वेदांत सूत्र जी आहेत त्या वेदांत सूत्राचा जो अंतिम सूत्र आहे किंवा फायनल जे काय त्यांना सांगायचं आहे ते म्हणजे हेच 10.8 ते 10.11. तर इकडे आपल्याला 3 गोष्टी सांगितलेल्या आहेत. संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन. संबंध म्हणजे काय? एखाद्या जीवात्माचा कृष्णाबरोबर काय संबंध आहे? अभ्युदय म्हणजे या संबंधामध्ये त्या जीवात्माचा रोल काय आहे किंवा त्याचं कार्य काय आहे. आणि प्रयोजन म्हणजे हे जे नातेसंबंध आहे या नातेसंबंधाचा उद्देश काय आहे. तर हे प्रथम समजावून सांगायला मी तुम्हाला उदाहरण देते बरं का. की आता संबंध आपण पहिला घेऊया. आता एखादा माणूस आजारी पडला की तो डॉक्टरकडे जातो. मग कुठला डॉक्टर चांगला आहे तो त्याच्या मित्राकडून नातेवाईकांना फोन करून विचारतो आणि मग त्याची खात्री पटली की तो त्या डॉक्टरकडे जातो. त्या डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टर सुद्धा त्या पेशंटला विचारतात तुमचं नाव काय, तुमचं वय काय, तुम्ही कुठे नोकरी करता आणि एक छोटी हिस्ट्री विचारतात. हा संबंध झाला. म्हणजे पेशंट आणि डॉक्टर जे आहेत ते एकमेकांना त्यांच्याबद्दलची माहिती सांगतात. मग त्याच्यानंतर अभ्युदय.
अभ्युदय म्हणजे ऍक्टिव्हिटी. मग ते डॉक्टर पेशंटला विचारतात की तुम्हाला काय त्रास आहे आणि तो पेशंट सांगतो की त्याला काय त्रास होतोय तो. मग ते डॉक्टर म्हणतात चला एक्झामिनेशन रूम मध्ये चला, मी तुम्हाला एक्झामिन करतो. आणि मग ते पेशंटला एक्झामिन करतात. त्यांना जर असं वाटलं की यांनी एक्सरे काढला पाहिजे किंवा आणि काही ब्लड टेस्ट केल्या पाहिजे तर ते सांगतात आणि मग ते डायग्नोज करतात की याला काय झालंय आणि त्याप्रमाणे औषधं लिहून देतात आणि त्याला डायट सांगतात की तू असं असं कर त्याच्या रोगाप्रमाणे. आणि ही ऍक्टिव्हिटी झाली किंवा हे कार्य झालं. या डॉक्टरची सुद्धा ऍक्टिव्हिटी आहे आणि पेशंटची सुद्धा ऍक्टिव्हिटी आहे. पेशंटला काय करावं लागतं, डॉक्टरांनी सांगितलेलं डाएट, डॉक्टरांनी सांगितलेल्या गोळ्या औषधं ही सगळी व्यवस्थित घ्यावी लागतात. आणि प्रयोजन म्हणजे काय, या ऍक्टिव्हिटीचा गोल काय आहे की त्या पेशंटला त्याचं आरोग्य परत हवंय. तर अशा तऱ्हेने संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन या 3 गोष्टी आहेत. आणि श्रील प्रभुपादांनी आणि एक उदाहरण दिलंय की एक संबंध, एक मुलगी ठरवते की मी या मुलाबरोबर लग्न करणार आहे. मग अभ्युदय म्हणजे ऍक्टिव्हिटी, लग्न झाल्यानंतर दोघेही नवरा बायको जी जबाबदारी आहे ती शेअर करतात. आणि प्रयोजन म्हणजे काय की मला मुलं पाहिजेत आणि मला या मुलांना किंवा माझ्या परिवारामध्ये आम्ही सर्वांनी कृष्ण भावना भावी जीवन जगलं पाहिजे. तर हे प्रयोजन झालं. तर अशा तऱ्हेने आता आपण संबंध काय आहे ते बघूया. इकडे कृष्ण आपल्याला काय सांगतोय की मी सर्वांचा निर्माता आहे, मी आध्यात्मिक जगाचा सुद्धा निर्माता आहे आणि या भौतिक जगाचा सुद्धा. सर्व काही माझ्यापासून उद्भवते. म्हणजे इकडे कृष्ण आपल्याला काय सांगतो की मी सर्वांचा निर्माता आहे. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्ण. मच्चित्ता मद्गता प्राणः बोधयन्त परस्परं कथयन्तश्च मां नित्यं तुष्यन्ति च रमन्ति च. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माझ्या शुद्ध भक्तांचे विचार माझ्यामध्ये वास करतात. त्यांचे जीवन माझ्या सेवेसाठी पूर्णपणे समर्पित आहे आणि त्यांना नेहमी एकमेकांना ज्ञान देऊन आणि माझ्याबद्दल बोलण्यातून खूप समाधान आणि आनंद मिळतो. हरे कृष्ण. आता ही ऍक्टिव्हिटी आहे. हे जे भक्त आहेत ते काय करतात, ते सदैव कृष्णाचा विचार करतात. ते कृष्णाची सेवा करतात. म्हणजे त्यांचे जीवन कृष्णाच्या सेवेसाठी समर्पित असते आणि ते एकमेकांबरोबर काय बोलतात, कृष्णाबद्दलच बोलतात, कृष्णाचं ज्ञान देतात आणि याच्यातून त्यांना खूप आनंद आणि समाधान मिळते. तर हे अभ्युदय झाला किंवा ऍक्टिव्हिटी झाली. आता इकडे बघा बरं स्लाइड मध्ये, आवाज नाही माताजी व्हिडिओला. हरे कृष्ण. कुमुद माताजी हरे आहे. कृष्ण. हरे कृष्ण. तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं तं येन माम् उपयान्ति ते. हरे कृष्ण. जे प्रेमाने माझी सेवा करण्यासाठी सतत समर्पित असतात त्यांना मी समज देतो की ते माझ्याकडे येऊ शकतात. हरे कृष्ण. आता जे कृष्णाचे भक्त आहेत, जे मनापासून कृष्णावर प्रेम करतात, मग
कृष्णाची सुद्धा एक ऍक्टिव्हिटी आहे, जसं डॉक्टर आणि पेशंट दोघांची ऍक्टिव्हिटी आहे ना. जेव्हा पेशंट म्हणतो की मला अमका अमका त्रास होतोय, डॉक्टर काय म्हणतो, चला एक्झामिनेशन रूम मध्ये मी तुम्हाला तपासतो, मग त्याला प्रश्न विचारतात, एक्सरे ब्लड टेस्ट सांगतात आणि मग पेशंटची ऍक्टिव्हिटी असते. पेशंट डॉक्टरनी सांगितलेलं जे नियम सांगितले, ज्या गोळ्या सांगितल्या, पथ्य सांगितलंय ते तो पाळतो. आणि इकडे सुद्धा कृष्णाची सुद्धा ऍक्टिव्हिटी आहे. तो काय करतो, जे भक्त त्याला सतत भजतात, त्याचं जप करतात, संकीर्तन करतात, प्रेमाने सेवा करतात. कृष्ण काय करतो, त्यांना त्याची ऍक्टिव्हिटी आहे कृष्णाची, की तो त्यांना ज्ञान देतो. ददामी बुद्धी योगम तम, तो त्यांना ज्ञान देतो, ज्या ज्ञानाद्वारे त्यांना त्याची प्राप्ती होऊ शकेल, त्यांना कृष्ण प्राप्ती होऊ शकेल. आता आपण प्रयोजन बघूया. हरे कृष्ण. हरे कृष्णा. तेषाम् एवानुकंपार्थम् अहम् अज्ञानजं तमः नाशयाम्यात्मभावस्थः ज्ञानदीपेन भास्वता. हरे कृष्णा. हरे कृष्णा. त्यांच्यावर विशेष अनुग्रह करण्यासाठीच त्यांच्या हृदयात वास करणारा मी ज्ञानरूपी तेजस्वी दीपाने अज्ञानामुळे उत्पन्न झालेल्या अंधकाराचा नाश करतो. हरे कृष्णा. आता बघा, कृष्ण काय करतो, आपल्या अज्ञानाचा नाश करतो आणि मुख्य म्हणजे विशेष अनुग्रह करतो, विशेष कृपा. तर हा जो आहे, हा कुठल्याही भक्ताचा गोल आहे किंवा उद्देश आहे. काय त्याला मिळवायचंय कृष्णाकडून? विशेष अनुग्रह मिळवायचा. म्हणजे विशेष अनुग्रह मिळाल्यावर आपल्याला कृष्ण प्राप्ती होऊ शकते. मग इकडे कृष्ण बघा, आपल्याला कृष्णाला त्याचे भक्त केवढे आवडतात. आता श्रील प्रभुपाद आपल्याला सांगतात की एखाद्या माणसाने दुसऱ्या माणसाचा खून केला, तर जो खून करतो त्याला फाशीची शिक्षा मिळावी. म्हणजे हे असं मनु संहितेमध्ये लिहिलेलं आहे, लाईफ फॉर लाईफ. पण आता आपण असं बघितलं की एखाद्याने खून केलाय आणि त्याची कोर्टामध्ये केस चालली आहे. खालचा लोअर कोर्ट, मग हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट, सगळ्यांनी त्याला सांगितलं, हो आता तू खून केलायस, तुला फाशी होणार आहे. मग तो काय करतो, तो प्रेसिडेंट कडे जातो, मर्सी पिटिशन घेऊन जातो आणि तो प्रेसिडेंटला सांगतो की मला माफ करा. त्या पिटिशनला म्हणतातच मर्सी पिटिशन, बरं का. आणि मग त्या प्रेसिडेंटला असं वाटतं की हो ठीक आहे, आता हा खरंच जो खुनी आहे त्याला पश्चाताप झालाय, तो परत करणार नाही. आणि मग तो त्याचा जो गुन्हा आहे किंवा त्याची फाशी जी आहे तो माफ करतो. त्याचप्रमाणे अगदी तसंच आपण सुद्धा एवढी इतकी पापे केलेली असतात आपण, पण सगळी कृष्ण माफ करतो आणि तो आपल्यावर विशेष अनुग्रह करतो. आपल्याला माफ तर करतोच, पण आपल्याला ज्ञान देतो की आपण परत असं कधीही पाप करणार नाही. हरे कृष्ण. हरे कृष्णा. परम ब्रह्म परम धाम पवित्रम परमं भवान पुरुषं शाश्वतं दिव्यम आदिदैवम अजं विभुम आहुस्त्वां ऋषयः सर्वे देवर्षि नारदस्तथा असितो देवलो व्यासः स्वयं चैव ब्रवीषि. हरे कृष्णा. श्लोक नंबर 12 आणि 13. अर्जुन म्हणाला, तुम्हीच पुरुषोत्तम भगवान, परमधाम, परम पवित्र, परम सत्य आहात. तुम्ही शाश्वत, दिव्य, आदिपुरुष, अजन्मा, विभू आहात.
माताजी स्लाइडचे हा सॉरी सॉरी सॉरी. नारद असित देवल. तुम्ही शाश्वत दिव्य आदिपुरुष अजन्मा विभू आहात. नारद असित देवल आणि व्यास यासारख्या महर्षींनी तुमच्या बद्दलच्या या सत्याला पुष्टी दिली आहे आणि आता स्वतः तुम्हीही मला तेच सांगत आहात. हरे कृष्ण. तर आता बघा, आतापर्यंत आपण काय बघितलं की कृष्णाला कोणीही जाणू शकलेलं नाहीये. ऋषी मुनी देव देवता का? कारण कृष्ण आपल्या सर्वांचा उगम आहे आणि जे कृष्णाला आदी अज म्हणून ओळखतात ते काय करतात, ते कृष्णाच्या अनन्य भक्तीमध्ये व्यस्त राहतात. मग कृष्णाने आपल्याला संबंध ज्ञान दिलंय, अभ्युदय आणि प्रयोजन सांगितलेलं आहे. आता इकडे अर्जुनाला कृष्णाकडून काहीतरी हवंय. त्याला कृष्णाच्या विभूतींचं दर्शन हवंय. मग आता इकडे बघा, अर्जुन प्रार्थना कशी करतो. अगदी आपल्याला सुद्धा जेव्हा आपण कृष्णाच्या मंदिरात जातो तेव्हा आपण सुद्धा अशी प्रार्थना करायची आहे. कारण दर आपण जातो, आपण बघा जास्त लोक मंदिरामध्ये काही ना काहीतरी मागायला जातात किंवा जरी एकसारखं मागत नसतील तरी कधी संकट आल्यावर आपण नेहमी मंदिरात जातो. पण मंदिरात जेव्हा आपण जातो तेव्हा आपण प्रार्थना करायच्या अगोदर पहिल्यांदा स्तुती केली पाहिजे कृष्णाची, की असं म्हटलं पाहिजे, कृष्णा तुम्हीच पुरुषोत्तम भगवान आहात, तुम्हीच परमधाम परम पवित्र परम सत्य आहात, तुम्हीच शाश्वत दिव्य आदि पुरुष अजन्मा आणि विभू आहात. हे असं आपण पहिल्यांदा स्तुती आणि मग आपण काही हवं ते मागितलं पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. सर्वं एतद्ऋतं मन्ये यन्मां वदसि केशव नहि ते भगवनं व्यक्तिं विदुर्देवान दानवः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हे कृष्ण, तुम्ही जे मला सर्व सांगितले आहे ते मी पूर्णतया सत्य मानतो. हे भगवान, देवता तसेच दानव तुमचे व्यक्तित्व जाणू शकत नाहीत. श्लोक नंबर 15. हे पुरुषोत्तम, हे भूत भावन, हे भूतेश, देवादिदेव, हे जगतपते, खरोखर तुम्हीच केवळ आपल्या अंतरंगा शक्तीद्वारे स्वतःला जाणू शकता. हरे कृष्ण. म्हणजे आता परत ही अर्जुनाने स्तुती केली आहे की कृष्णा तुला कोणीच जाणू शकत नाही, फक्त तुम्हीच तुमच्या अंतरंगा शक्तीद्वारे स्वतःला जाणू शकता. आता बघा. हरे कृष्ण. ओके. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 17. हे योगेश्वर कृष्ण, मी तुमचे चिंतन कसे करावे आणि मी तुम्हाला कसे जाणावे. हे भगवान, कोणकोणत्या विविध रूपात मी तुमचे स्मरण करावे. श्लोक नंबर 18. हे जनार्दन, कृपया आपल्या योग शक्तीचे आणि ऐश्वर्याचे विस्ताराने वर्णन करून सांगा. तुमच्याबद्दल श्रवण करून मी कधीच तृप्त होत नाही, कारण मी जितके अधिक श्रवण करतो तितके अधिक मला तुमच्या अमृतमयी संभाषणाचे रसस्वादन करण्याची इच्छा होते. हरे कृष्ण. बघा, पहिल्यांदा अर्जुनाने स्तुती केली, तुम्ही परम पुरुष आहात, तुम्ही शाश्वत आहात, तुम्हीच परम धाम आहात, तुम्ही परम पवित्र आहात, तुम्हाला कोणीच जाणू शकत नाही आणि तुम्ही स्वतःला तुमच्या अंतरंगा शक्तीद्वारे जाणू शकता. आणि मग अर्जुन प्रार्थना करतोय की मला तुमचं निरंतर चिंतन करायचंय, पण मी ते कसे करू आणि मी तुमच्या कोणत्या विविध रूपात तुमचे स्मरण करू, हे तुम्ही मला
विस्ताराने सांगा. म्हणजे इकडे आणि परत अर्जुन काय सांगतोय की तुमच्याबद्दल श्रवण करून मी कधीच तृप्त होत नाही. म्हणजे ही एक लिटमस टेस्ट आहे की आपण खरोखर भक्त आहोत का, खरोखर आपल्यामध्ये कृष्णाबद्दल प्रेम आहे का. आपण आता बघा, आता समजा जर तुम्ही रोज भगवद्गीतेच्या क्लासला 18 दिवस रोज 1.25 तास 1.5 तास तुम्ही ऐकत बसताय. आता असं होतं का तुम्हाला की आता क्लास झाला, आता खूप वेळ झाला, आता 8ला बघा किती जण बरोबर लीव करतात 8ला की बस आता मला आणि ऐकायचं नाहीये. किंवा आता समजा जर मी तुम्हाला सांगितलं की आता परत 18 दिवसाचा भगवद्गीताचा क्लास आहे आणि पूर्ण फ्री आहे, तुम्ही या, असं जर मी तुम्हाला सांगितलं तर तुम्ही म्हणाल नको, आम्ही एकदा ऐकलंय ना बस झालं. तर आपण आपल्याला एक तो चेक पॉइंट ठेवायचा की खरोखर खूप श्रवण करून मला कंटाळा येतोय की मी कधीच तृप्त होत नाहीये. किंवा सकाळी आज मी 2 तास जप केला, आता जप झाला, आता माझा दिवसभराचा जप झाला, आता मी एकदा सुद्धा कृष्णाचं नाम नाही घेणार आहे, आता मला बाहेर जायचंय, माझी ही कामं आहेत सगळं. मग आपल्याला काय होतंय हे आपण जाणलं पाहिजे आणि कुठल्या स्तरावर आहोत आपण, भक्त सुद्धा म्हणण्याजोगे आहोत का हे आपल्यालाच समजतं. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्री भगवान म्हणाले, ठीक आहे, मी तुला माझ्या विलोभनीय अभिव्यक्तींबद्दल सांगेन, परंतु ज्या प्रमुख अभिव्यक्ती आहेत त्यांचे मी कथन करीन, कारण हे अर्जुन माझे ऐश्वर्य अनंत आहे. हरे कृष्ण. आता इकडे कृष्ण आहे, तो म्हणाला ठीक आहे मी तुला विभूतींचे दर्शन देईन, पण एक झलक दाखवीन, कारण माझ्या विभूत्या ज्या आहेत त्या अनंत आहे. आता तुम्ही प्रत्येकाने हात वर करा आणि मी तुम्हाला प्रश्न विचारते बरं का. आता जसं कृष्णाने सांगितलंय की सर्व ऋषींमध्ये मी नारद मुनी आहे, इकडे तुम्हाला दिसतोय ना नारद मुनी. तर आता मी तुम्हाला प्रश्न विचारते तर तुम्ही मला उत्तर द्या. आता अनम्यूट करता येतंय ना तुम्हाला? बरं सांगा. माताजी मी आता सगळ्यांना अनम्यूट करते, पाहते माताजी. हे कोण आहेत? ओके, सगळे अनम्यूट. महादेव. महादेव. म्हणजे सर्व रुद्रांमध्ये मी शंकर आहे असं कृष्णाने सांगितलंय. बरं, हे कोण आहेत? ब्रह्मदेव. बरोबर. हे कोण आहेत? कपिल मुनी. बरोबर, कपिल मुनी. हे कोण आहेत ज्यांनी हातात धनुष्य घेतलाय? श्रीराम. बरोबर. या गायीचं नाव काय आहे? इकडे जी पांढरी आहे ही कपिला. किंवा हिला कामधेनू म्हणतात. कामधेनू. बरं, हा कोण आहे? अर्जुन. बरोबर, सर्व पांडवांमध्ये मी अर्जुन आहे. बरं, हे कोण आहेत अर्जुनाच्या खाली? द्रोणाचार्य. नाही परशुराम. नाही, व्यासदेव. हा कोण आहे मुलगा? प्रल्हाद. बरोबर. या पक्षीचं नाव काय आहे? या पक्षाचं? गरुड. करेक्ट. सर्व गरुड. पक्ष्यांमध्ये मी गरुड आहे. बरं, हा जो मासा आहे हा कोण आहे? या मास्याचं नाव? डॉल्फिन. नाही, देव मासा, शार्क. शार्क. बरोबर. हा कोण आहे मोरावर बसलेला? कार्तिकेय. सर्व सेनापतींमध्ये मी कार्तिकेय आहे किंवा स्कंद आहे असं कृष्णाने सांगितलं. हा कोण आहे?
जलदेवता वरुण. बरं, हा इकडे तुम्हाला 5 तोंडांचा साप दिसतोय ना, याचं नाव काय आहे? नाही, शेष नाही, वासुकी. हा कोण आहे ज्यांनी हातामध्ये एक दंड घेतलेला आहे तो? देवता. यम, बरोबर. हा कोण आहे इकडे प्राणी? सिंह. सर्व प्राण्यांमध्ये मी मृगेंद्र आहे असं कृष्णाने सांगितलंय. हा कोण आहे? कुबेर. बरोबर, कुबेर. हा चित्ररथ गंधर्व आहे. बरं, या हत्तीचं नाव काय आहे? ऐरावत. करेक्ट. ऐरावतीवर कोण बसलाय? इंद्र. इंद्र, बरोबर. या घोड्याचं नाव काय आहे? उच्चैश्रवा. बरं, हा समुद्र मंथनातून आला होता. आणि सर्व तारांमध्ये मी चंद्र आहे, सर्व ध्वनींमध्ये मी ओंकार आहे, आणि सर्व ऋतूंमध्ये मी काय स्प्रिंगला काय म्हणतात मराठीमध्ये? वसंत. हा, सॉरी, मला पटकन लक्षात नाही आलं. सर्व ऋतू. काय? म्यूट करा, म्यूट. ओके, एक मिनिट. तुम्ही unmute आता हो, आता हे मी कोण आहे म्हणजे आता बघा, सर्व तेजस्व्यांमध्ये मी सूर्य आहे, सर्व नक्षत्रांमध्ये मी चंद्र आहे. हे सगळं आम्ही तुम्हाला PDF पाठवू, तर तुम्ही नीट वाचा. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 39. शिवाय हे अर्जुना, मी सर्व अस्तित्वाची उत्पत्ती करणारा बीज आहे. असे कोणतेही अस्तित्व नाही, हलणारे किंवा न हलणारे, जे माझ्याशिवाय अस्तित्वात असू शकते. श्लोक नंबर 40. हे परंतप, माझ्या दिव्य विभूतींना अंत नाही. मी तुला जे सांगितले आहे ते माझ्या अनंत विभूतींचे केवळ एक सूचक आहे. हरे कृष्ण. म्हणजे बघा, आपल्याला काय समजतं की सर्व चल आणि अचल यांचा निर्माता कृष्णच आहे. आणि कृष्ण सांगतोय की त्याच्या दिव्य विभूतींची त्यांनी एक झलक दाखवली आहे, कारण पूर्ण दाखवणं शक्य नाहीये. त्याच्या विभूत्या अनंत आहेत. कुमुद माताजी. येस माताजी. यद्यद् विभूतिमत्सत्त्वं श्रीमद् एव वा तत्तद् देवावगच्छत्वं मम तेजोष संभवम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. सर्व ऐश्वर्यवान, सुंदर आणि तेजस्वी अभिव्यक्ती माझ्या तेजाच्या केवळ एका स्फुल्लिंगातून उत्पन्न झाल्या आहेत, हे तू जाण. हरे कृष्ण. म्हणजे बघा, तुम्हाला इमॅजिन करता येईल किंवा नुसती कल्पना करता येईल की ज्या त्यांनी विभूत्या सांगितल्या त्या खरोखर एक झलक आहे, आणि इतक्या अनंत विभूत्या आहेत की त्या आपल्या कल्पनेच्याही बाहेर आहेत. कुमुद माताजी. हरे कृष्णा. अथवा बहुनैतेन किं ज्ञातेन तवार्जुन विष्टभ्याहम् इदं कृष्णम् एकांशेन स्थितो जगत्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. परंतु हे अर्जुन, या साऱ्या सविस्तर ज्ञानाची काय आवश्यकता आहे? माझ्या केवळ एकाच अंशाने मी हे संपूर्ण विश्व व्यापून धारण करून राहिलो आहे. हरे कृष्ण.
म्हणजे इकडे कृष्ण अर्जुनाला विचारतोय की हे सगळं एवढं तुला ज्ञान कशाला पाहिजे. आता इकडे तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगते हा, की एकदा नारद मुनी चाललेले असतात आणि त्यांना मंदिर दिसतं हा, आणि त्या मंदिरामध्ये ते जातात आणि तिकडे पुजारी खूप स्वच्छ ठेवलेलं असतं, खूप छान पूजा करत असतो, वेद पठण करत असतो आणि खूप चांगलं जसं शास्त्रात लिहिलेलं असतं तसं तंतोतंत पाळत असतो हा. आणि ते नारद मुनींना बघून तो पुजारी आहे तो खूप खुश होतो, त्यांना साष्टांग नमस्कार करतो, त्यांना बसायला चांगलं आसन देतो, खायला वगैरे देतो. आणि मग तो विचारतो नारद मुनींना तुम्ही कुठे चालला. मग नारद मुनी म्हणतात मी वैकुंठ लोकामध्ये चाललोय. मग ते नारद मुनींना पुजारी म्हणतात की तुम्ही नारायणाला एक प्रश्न विचारू शकाल का, की मी परत वैकुंठ लोकामध्ये कधी येणार. मग नारद मुनी म्हणतात बरं मी नक्की विचारेन आणि तुला उत्तर देईन. आणि ते बाहेर जातात आणि त्यांना बाहेर मंदिराच्या बाहेरच एक मोठं वडाचं झाड असतं आणि त्या झाडाखाली एक मोची बसलेला असतो आणि त्याच्या बाजूला प्राण्यांची चामडी असते. चामडीने तो चपला आणि बूट बनवत असतो. आणि तिकडे हा पण जो मोची असतो हा सुद्धा विष्णूचा भक्त असतो, तोही एकसारखा नामस्मरण करत असतो. आणि या नारद मुनींना बघून तो मोची उठतो आणि नारद मुनींना साष्टांग नमस्कार करतो आणि नारद मुनींना म्हणतो की तुम्ही कुठे चाललात. नारद मुनी सांगतो की मी वैकुंठ लोकात चाललेलो आहे. मग तो मोची म्हणतो बरं मग तुम्ही मला एक प्रश्नाचं उत्तर घेऊन याल का माझ्यासाठी. तिकडे तुम्ही नारायणाला विचारा की मी परत वैकुंठ लोकात कधी येणार आहे. नारद मुनी म्हणाले ठीक आहे मी तुला नक्की उत्तर देईन. आणि मग नारद मुनी वैकुंठ लोकात जातात. वैकुंठ लोकात गेल्यावर नारायणाला ते हा प्रश्न विचारतात की मी असं असं गेलो आणि ब्राह्मण जो पुजारी मंदिरात होता आणि जो मोची होता त्या दोघांचाही एकच प्रश्न आहे की मी वैकुंठ लोकात कधी येणार. मग नारायणांनी सांगितलं की हा जो मोची आहे हा जन्म झाल्यावर तो लगेच माझ्याकडे येईल, पण ब्राह्मण आहे त्याला 100 जन्म आणि घ्यावे लागतील. तर नारद मुनी आश्चर्यचकित होतो की एक मोची जो चामडी आणि मेलेल्या प्राण्यांची चामडी घेऊन तिकडे बूट करत बसलेला आहे आणि तिकडे त्याच्याकडे नीट धड राहायला घर नाहीये आणि सगळे स्वच्छ काही नाहीये तिकडे, अशा अस्वच्छ ठिकाणी तो मंत्र नामस्मरण आणि मंत्र म्हणतोय. मग असं कसं काय म्हणून त्यांनी नारायणाला सांगितलं की खरं म्हटलं तर तुम्ही चुकीचं सांगताय. लॉजिकनी जर बघायला गेलं तर तो मंदिरातला पुजारी तुमच्याकडे हा जन्म झाल्यानंतर आला पाहिजे. मग तुम्ही मला कारण सांगा. मग नारायण सांगतात की तू जा तिकडे आणि तुला स्वतःला कारण दिसेल, पण तू एक काम कर, जेव्हा तू तिकडे जाशील आणि हे उत्तर सांगशील की तू एक जन्म संपल्या हा जन्म संपल्या माझ्याकडे येणार आहेस, तेव्हा ते दोघही एक प्रश्न तुला विचारतील की नारायणनी जेव्हा हे उत्तर दिलं तेव्हा ते काय करत होते. तर तू त्यांना एक सांगायचं की ते सुईच्या डोळ्यातून एका हत्तीला आत घालत होते. मग नारद मुनींनी म्हटलं बरं ठीक आहे आणि तो लगेच तिकडे पहिल्यांदा त्या मंदिरात गेला. तर तो जो ब्राह्मण पुजारी होता त्यांनी सांगितलं की नारायणाने काय सांगितलं
मग मी सांगितलं की तुम्हाला 100 आणि 100 जन्मानंतर वैकुंठ लोकाची प्राप्ती होणार आहे. तेव्हा त्या ब्राह्मणाला वाटलं की या उत्तरामध्ये काहीतरी चूक आहे. मग त्यांनी विचारलं, नारद मुनी मला सांगा की नारायण काय करत होते जेव्हा त्यांनी हे उत्तर दिलं तेव्हा. मग नारद मुनींनी सांगितलं, ओ नारायण आहे ना, तो सुईच्या डोळ्यातून एक हत्ती आतमध्ये घालत होता. हा, मग ब्राह्मण म्हणाला, हा म्हणूनच की त्यांनी चुकीचं उत्तर दिलेलं आहे. आणि असं शक्य आहे का की कोणाला सुईच्या डोळ्यातून एका हत्तीला आत घालायला येतं का? हे शक्यच नाहीये, हे तर इम्पॉसिबल आहे. मग नारद मुनी त्या मोच्याकडे जातो आणि तो मोच्याला सांगतो की हा जन्म झाल्या झाल्या तुम्ही वैकुंठ लोकात जाणार आहे. असं म्हटल्यानंतर तो जो मोची आहे तो जोर जोरात रडायला लागतो आणि म्हणतो की नारायण किती दयाळू आहे. खरोखरच नारायण हा करुणासागर आहे. आणि तो म्हणतो, मोची म्हणतो की नारायण काय करत होता जेव्हा त्यांनी या प्रश्नाचं उत्तर दिलं तेव्हा. मग नारद मुनींनी सांगितलं की तो सुईच्या डोळ्यातून एका हत्तीला आतमध्ये घालत होता. मग तो जो मोची आहे तो एकदम त्याला आनंद झाला आणि आनंदाने तो नाच करायला लागला. मग त्याला समजलं नाही नारद मुनींना की बाबा तू नाच का करतोयस. तेव्हा तो मोची म्हणाला की बघा माझे जे स्वामी आहेत नारायण आहेत ते कसे आहेत, ते अशक्य गोष्ट शक्य करू शकतात. अशक्य काय आहे, हत्तीला सुईच्या डोळ्यातून आत घालणे. आणि अशक्य दुसरी गोष्ट काय आहे की मी वैकुंठ लोकात जाणे. पण माझे स्वामी असे आहेत जे अशक्याचे शक्य करू शकतात. आता हे बघा, मी तुम्हाला सांगतो की इकडे मी वडाच्या झाडाखाली बसलेलो आहे. वडाच्या झाडाचं जे बीज आहे ते बघा किती छोटं आहे, पण त्याच्यामध्ये त्यांनी केवढ्या मोठ्या झाडाचं पॅकिंग केलेलं आहे. तर माझा स्वामी आहे तो काहीही करू शकतो, अशक्यचं शक्यही करू शकतो. मग इकडे आपल्याला काय लक्षात येतं की सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे भक्ती आहे, प्रेम आहे. तुम्ही वेद पठण करू शकाल, उपनिषद. हरे कृष्ण, लिव्ह करते माताजी. बरं, तुम्ही उपनिषद वाचू शकाल, मोठमोठी पुस्तकं वाचू शकाल, पण प्रेम हे वेगळं आहे. तो जो मोची होता तो अशिक्षित होता, पण त्याच्या हृदयामध्ये नारायणासाठी खूप प्रेम होतं, त्याची खूप श्रद्धा आणि भक्ती होती. तर आपल्याला लक्षात आलं पाहिजे की कृष्ण प्रेमाकडे बघतो आपल्या. तर आता हा अध्याय झालेला आहे. तुम्हाला काही प्रश्न आहेत का? तर आज आपण कृष्णाने सांगितलं आपल्याला की तो सर्वांचा उगम आहे. मग आपण भगवद्गीतेचं सार ऐकलं, संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन. आणि अर्जुनाने कृष्णाचे सर्वोच्च पद स्वीकारले आणि अर्जुनाने प्रार्थना कशी केली हेही आपण बघितलं. आणि भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला त्याच्या विभूतीचे दर्शन देतात, हे पण आपण बघितलं. आता काही तुम्हाला प्रश्न आहेत का? तर मी प्रश्न घेते. प्रश्न नाही आहे? हँड रेज नाहीये माताजी कोणाचा.
बरं अनम्यूट करता येत नाहीये हा का? हा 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 येस येस थांबा माताजी मी करते. हम्म. माताजी तुम्ही अनम्यूट होऊन जा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. विचारा प्रश्न. इकडे चॅट मध्ये श्लोक क्रमांक 14 पासून पुढील स्लाइड शेअर करा. आता मी ज्या काही स्लाइड्स आहेत त्या शेअर केलेल्या आहेत तुमच्या बरोबर. आणि ही पीपीटीची पीडीएफ पण शेअर करू प्रभूजी आम्ही ग्रुपमध्ये. कारण काय आहे मी तुम्हाला सांगितलंय ना, प्रथम तुम्ही अनम्यूट करता का कमलाकर प्रभूजी? की इकडे आता 18 दिवसाचा जो भगवद्गीतेचा उपक्रम आहे त्यामध्ये सगळ्या स्लाइड्स घेऊ शकत नाही, म्हणून महत्वाच्या तेवढ्या स्लाइड्स आपण घेतोय. ऐकू येत आहे का तुम्हाला? हो त्यांनी ठीक आहे. साईटमध्ये ठीक आहे ना, की कारण ज्या स्लाइड्स मी जरा रेकॉर्डिंग बंद करते. रेकॉर्डिंग